भिडे गुरुजी, आपण या, मी आपल्यासोबत येतो आणि आपण दोघं मिळून याला संपवू. भिडे गुरुजी, आपण या, मी आपल्यासोबत येतो आणि आपण दोघं मिळून याला संपवू. राज्यामध्ये सध्या भोंदू बाबा अशोक खरात, महाठग अशोक खरात यांच्याबद्दल अनेक लोकांच्या मनात तीव्र संताप आहे. त्यापैकी एक भिडे गुरुजी. भिडे गुरुजीनं स्वतःचं मत बोलून दाखवलं की अशा माणसाला भर चौकामध्ये संपवलं पाहिजे, म्हणजे पुन्हा कोणी असे भोंदू तयार होणार नाही. भिडे गुरुजींना मी विनंती करतो, भिडे गुरुजी, आपण या, मी आपल्यासोबत येतो आणि आपण दोघं मिळून याला संपवू. आपण निश्चित हे पाऊल उचलाल अशी माझी अपेक्षा आहे.